सूर्याच्या किरणाचे तेज पुंज धरतीवर खेळत असे. साऱ्या भुईवरच्या जीवास फुलवून हसत असे. नमस्कार माझ्या भाऊ बहिणींना, तुम्हाला सुंदर दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सकाळचा प्रहर संपता संपता अगदी थेट जंगलातून पक्ष्यांचा राजा मोर आपल्या सहपरिवारासह थेट आपलं बस्तन सोडून मानववस्तीवर येऊन धडकतात. निसर्गाने त्यांना आधीच दिलखुलासपणे रंग बहाल केले आणि जेव्हा हे सारे रंगाचे पेटारे पंखावर घेऊन जेव्हा दाखवतात ना, तेव्हा अगदी उघड्या डोळ्यांनी बघून मनात साठवून ठेवताना नकळत हात कधी कॅमेऱ्यावर पोचतो कळत नाही. पण सहज कॅमेऱ्याच्या स्क्रीनवर सहज हाती लागतील तर शपथ. आणि जे डोळ्यांनी लोभवतात रंग ते कुठं कॅमेऱ्यात तरी येतात. आता हे लांडोर आणि त्यांची पिल्लं जंगलातून एवढी येतात तरी कशाला, आणि तेही मानववस्तीवर. कारण जंगलातला जो ओढ आहे ना तो केव्हा साठून गेला आहे आणि मग त्यांना तहान लागती म्हणून ते विहिरीकडे येतात. निदान पाणी तरी मिळेल आणि पाणी मिळण्याबरोबर खायलासुद्धा काही अन्न मिळेल. पण बघा, थोडी चावल लागली का तुरु तुरु कशी पळून जातात ती. जीव मुठीत घेऊन पिल्ले धावत जाऊन चुपचाप पिकात लपून बसतील आणि धोका टाळला की पुन्हा शेतात वावरतील. इकडच्या बाजूने ना साऱ्या पिल्लांचा घोळका पळाला आणि दुसरीकडे लांडोर एकटी बागेमध्ये जाऊन लपून बसली. आणि जेव्हा धोका टाळला हे पाहून पुन्हा सगळीची सगळी बाहेर आली आणि मुक्तपणे वावरायला लागली. नमस्कार माझ्या भाऊ बहिणींनो, चला आपण त्या दिवशी धणे फोकले होते आणि आता त्याची कोथिंबीर म्हणजे आता कोथिंबीरीचं रोप उगलं आहे. तर तुम्हाला दाखवते की फोकून काय फायदा आहे आणि काय तोटा आहे हे तुम्हाला दाखवते मी. चला आता हे पा, हे इथे ना आमच्या इथं काय आहे बाहेर इथं झाडांचा वसा आहे ना भरपूर आहे. म्हणजे मग आता हे जे आहेत ना हे कडुलिंबाचं झाड आम्ही आत्ता कापलं आहे आणि इथं आहे ना हे झाडं जे असतात ना याच्यामुळं सूर्यप्रकाश आहे ना इथं येत नाही. बघा आता इथं आहे ना दिवसभर असं आहे ना सावली राहते इथं आणि येते फक्त कधी ऊन कधी येते फक्त सकाळी आणि संध्याकाळी ऊन येतं. तर माझ्या वाचनामध्ये असं आलेलं होतं बरं का, म्हणजे कधी वाचनामध्ये माझं असं येऊन गेलेलं वाचनामध्ये की झाडांच्या वाढीसाठी निळं हिरवं लाल अशी किरणांची गरज असते आणि ती पण कोवळी किरणं. मग आमच्या इकडे ना हा ही पूर्व दिशा आहे, ह्या पूर्व दिशेला आहे ना जेव्हा सूर्य उगतो ना त्यावेळेस इथून आहे ना पूर्ण हे जे एवढा पट्टा आहे ना ह्या एवढ्या पट्ट्यामध्ये ना असं ऊन येतं. आणि मग संध्याकाळची वेळ जेव्हा संध्याकाळ राहते ना जेव्हा सूर्य जातो ना त्यावेळेस पण इथं ऊन येतं. आणि पण दिवसभर मग इथे ना सावलीच राहते. मग तो विचार करून पण मी काय केलं इथे ना हे धणे फुकलं नाही. हे मागच्या वर्षी पण माझं आहे ना इथं आहे ना शेपू छान आली होती ना. आम्ही दरवेळेस इथं करतोच, म्हणजे इथं दरवेळेस आम्ही आता दरवेळेस आमचं इथं नेहमी हे लसूण तर राहतोच आहे येतोच तो. आणि आता इथं दिवसभर आहे ना काय होईल सावली असते त्याच्यामुळे मी इथं इथे ना काय केलं ज्यावेळेस धणे फोकले होते ना त्यावेळेस काय झालं की मी फक्त थोडंसं पाणी शिंपडलं आणि त्याच्यानंतर मी का परवाच्या दिवशी इथं पाईप लावून दिला. आणि तसंही सकाळचं दहीवर असतं आणि हिवाळा आहे त्याच्यामुळे एवढ्या पाण्याची सुद्धा याला गरज नाही. तर मग जास्त झालं ना मग ते पसपचीच होऊन जातं त्याच्यामुळे मग मी एवढं टाकलं पाणी टाकायची काही एवढी गरज इथं भासत नाही. आणि याच्यामध्येच आहे ना मी आता कालच मी काय केलं याच्यामध्ये असं आहे ना गांडूळ खत टाकून दिलं आणि हे गवऱ्या आहे ना गवऱ्या अशा मोडून टाकल्यात.
याच्यामुळे काय होतं की मग आणखीन पोषक होऊन जाईल आणि आणखीन छान पैकी अशी कोथिंबीर अशी मस्त अशी उगवून जाईल. धने फोकून दिले होते ना, तर बघा हे याच्यामुळे काय होतं की आपलं काम तर पटकन होतं हे याच्यामध्ये. आणि दुसरा दुसरा तोटा म्हणजे काय की हे पा आता ह्या साईडला इकडं काय झालं विरळ झालं आहे आणि ह्या साईडला काय झालेलं आहे हे पूर्ण हे झालेलं आहे ते पूर्ण असं जास्त दाटसर झालेलं आहे. मग हे असं फोकण्याचं एक फायदा असा की काम होतं, पण मग तोटा असा आहे की मग कुठं कधी काय होतं म्हणजे कधी कुठं बी जास्त होतं कधी कमी होतं असं आहे. आता पूर्वीची पद्धत होती ती तशी फुकून टाकायची, मग आता ट्रॅक्टर वगैरे आले ते आता आपण तर धान्य वगैरे काय पेरायचं असलं तर ते ट्रॅक्टरने पेरतो, नाही तर आपल्याला तर हे कोथिंबीर लावायची म्हटल्यानंतर मग आपण काय टोचूनच लावितो ना. आता हा एवढा एवढासा पट्टा होता, आता इथं कुठं दोन सऱ्या करत बसावा, ह्या दोन सऱ्या झाल्या असतं आणि बसायचं एवढं हे करत आणि पाणी द्यायचा प्रॉब्लेम राहतो. हे इथं आता शिंपडून दिलं आणि पाईप टाकलं झालं आणि असं आहे. आता आमच्या इथं असं एवढं अंगण आहे, मग आम्ही ह्या अंगणाचा घेतो असा फायदा करून हे बाजार भरतो नाही भरत, मग द्यायचं तर आपलं काहीतरी थोडंसं टोचून बिचून होतं आहे आपल्या घरात काहीतरी भाजीला होते असे कोथिंबीर वगैरे हे असं करतात. आम्ही तुम्हाला कशी वाटली ही कोथिंबीर जरूर कमेंट करा. आधी कोथिंबीर उगली ना मस्त, याच्या कोथिंबीर वड्या आणि कोथिंबीराचे थालपीठ होतात मस्तपैकी. चला आता. चला आता माझ्या पद्धतीची वाटाण्याची आणि बटाट्याची रस्सा भाजी करू. शेवटपर्यंत राहा माझ्यासोबत, तर माझ्या पद्धतीची मी तुम्हाला वाटाण्याची आणि बटाट्याची भाजी दाखवते. मला वाटाण्याची भाजी करायची, तर मी काय घेतलंय हे वाटाणे घेतलंय सोलून घेतले हे आणि हे बटाटे आणि हे टोमॅटो. आता हे याच्यामध्ये मी पाणी टाकून देते आणि ठेवते म्हणजे असं मिठाच्या पाण्यामध्ये म्हणजे स्वच्छ धुवून निघते. आता मी याच्यामध्ये मीठ टाकलं आहे आणि हे वाटाणे आता आणि बटाटा आणि हे आता हे याच्यातलं काय होईल की हे जे आहे ती माती बी तीन येऊन जाईन आणि स्वच्छ धुतले जातील म्हणजे त्याच्यानंतर मग हे पाणी टाकून देईन आणि पुन्हा एक दोन पाण्यात धुवून घेईन. मी असं बटाटा घेतला सोलून आणि याची मी काप करून घेते जे आपल्या आवडीनुसार आहे. तुम्हाला किती बारीक काप करायचे त्याच्यावर डिपेंड. अशा पद्धतीने काप केले. आता हा जो टोमॅटो आहे हे सुद्धा मी बारीक चिरून घेते. टोमॅटो सुद्धा बारीक चिरून घेतले मी. आता मी वाटाण्याची भाजी करते त्याच्यासाठी पहा हे टोमॅटो हे बारीक कापलेले हे बटाटे आणि हे वाटाणे आणि कोथिंबीर पण घेणार आहे. ही कोथिंबीर मी बारीक चिरून घेते. हे अशा पद्धतीने मी हे टोमॅटो हे बटाटे ही कोथिंबीर आणि ही वाटाणे हे भाजीसाठी लागणार आहेत. आणि आपल्याला फोडणी द्यायचं आहे तर त्याच्यासाठी काय साहित्य लागतं मी ते दाखवते. बघा मी काय करणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला फोडणीसाठी काय लागणार आहे खोबरं लसूण आणि याच्यामध्ये जिरे पण पाहिजेत, पण जिरे नाही माझ्याकडे म्हणून मग मी आता हे खोबरं आणि लसूण हे बारीक वाटून घेणार आहे आणि ही याची पण फोडणी द्यायची. हे आपली काय मोहरी या मोहरीची पण फोडणी द्यायची आहे आणि लसूण मी खूप बारीक घेतलं कारण बारीक चिरून घेतलं कारण आमची पोरं काय करतात खायच्या वेळेस आहे ना या असं जर लसूण आलं ना फेकून देतात खात नाही म्हणून हे बारीक याच्यामध्ये हे फोडणीमध्ये मिक्स होऊन जाईल. आणि लाल तिखट टाकणार आहे त्याच्या भाजीमध्ये टाकायला आणि हे शेंगदाण्याचं कूट करून नंतर टाकणार आहे शिजत आल्यावर. आणि आपल्याला याच्यासाठी लागणार आहेत हळद आणि मीठ. आता मी हे खोबऱ्याचे ना काय बारीक काप केले आणि हे लसूण आता हे वाटून घेणार आहे मी मिक्सरला फिरून घेते हे या पद्धतीने. आता चला. आता मी गॅस पेटवला आहे आणि या कढईमध्ये मी तेल टाकणार आहे. अंदाजे मी दोन पळ्या टाकलेले आहे याच्यामध्ये तेल. भाजीसाठी साहित्य काय काय लागणार आहे आता बघू. हे वाटाणे घेणार आहे, हे आमच्याकडे पत्ताझाडाचं मी तो घेऊन आले, ही कोथिंबीर हे टोमॅटो आणि हे बटाटे जे धुवून घेतलेले. आता पटकन करून एकदा बटाटे काय होतील काळे व्हायला लागतील. ते मोहरी टाकली त्याच्यात दिले मी कढीपत्ता टाकू. आता हे आहे हे लसूण लसणाचे काप टाकले
ही कोथिंबीर है ना मी थोड़ीसी घेते हेच्यामध्ये टाकून घे। हे याच्यासाठी टाकायचं की याचा आहे ना स्वाद खूप छान लागतो असं। हे जे आपण वाटण केलेले आहे ना खोबऱ्याचं आणि लसणाचं तर ते पण टाकणार आहे। हे मस्त असं परतून घ्यायचं थोडंसं गुलाबी होत म्हणजे छान पद्धतीने भाजून निघेल आणि याला काय होईल खोबऱ्याला तेल सुटेल असं। आता त्याला मस्त वास सुटलेला आहे। आता मी काय करते याच्यामध्ये हे जे आपण टोमॅटो घेतले होते चिरलेले ते टाकून देते म्हणजे काय होईल की भाजीला रंग येईल आणि याची पेस्ट सारखी होईल ना। म्हणून थोडंसे आहे ना याला गरम करते आणि ते पटकन शिजावं म्हणून हे मीठ टाकते त्याच्यात थोडं। आता याला 4-5 मिनिट लागतात हे अशी असं बारीक पेस्ट हे व्हायला शिजायला। आता आपली बऱ्यापैकी शिजलेली आहे। आता याच्यामध्ये मी टाकलेली आहे हळद, ही लाल मिरची टाकते मी 1 चमचा। आता याच्यामध्ये ऍड करणार आहे मी हे बटाट्याचे काप आणि याच्यात टाकत आहे मी सगळं हे आता वाटाणे। यामध्ये टाकत आहे मी मीठ। आता मीठ आपण सुरुवातीला थोडं टाकलं होतं ना याच्यामध्ये शिजायला मग त्याच्यामध्ये जास्त मीठ होईल आणि शिवाय याच्यामध्ये टोमॅटो पण आहे त्याच्यामुळे जास्त मी मीठ टाकत नाही तर गरज वाटली त्यानंतर घेता येईल। आता मी यामध्ये काय करणार आहे थोडंसं पाणी ॲड करणार आहे शिजण्यासाठी। काय करणार आहे झाकण ठेवून देणार आहे जवळजवळ 10-15 मिनिट म्हणजे आपली भाजी शिजून निघेल। आता भाजीला उकळी आली आहे पण थोडं पाणी कमी झालेलं आहे याच्यात मी थोडं पुन्हा पाणी टाकते। आता याच्यामध्ये मी ॲड केलं पुन्हा पाणी। आता याच्यावर झाकण ठेवून देते आणि जेव्हा आपले बटाटे शिजले ना तर समजायची ही भाजी शिजून जाते कारण वाटाण्याला काय एवढा टाईम लागत नाही शिजायला। हे आपले बटाटे शिजून झालेले ते यामध्ये मी थोडासा कूट टाकणार आहे 1 चमचा टाकणार आहे कारण भाजी आधीच घट्ट झाली आणि ही आपली भाजी झाली। आता गॅस बंद केला आणि याच्यावर टाकले मी कोथिंबीर। ही अशी अशी आपली झाली भाजी। थंड झाल्यावर बघा म्हणजे असं थोडंसं थंड झालं आहे तर किती छानपैकी दिसते ही भाजी। त्याला तवंग वगैरे मस्त आलेलं ते आणि याच्याबरोबर आपण ज्वारीची भाकरी खाऊ शकतो, बाजरीची भाकरी खाऊ शकतो, चपाती पण खाऊ शकतो। आमच्या साचीची शुभंकर होती म्हणायची वेळ झाली। शुभंकर होती कल्याण आरोग्य संपदा प्रभूची कापसाची वाटी वाजवळ मध्यरात शिवा लावला देवा पशी उजेर पडला तो शिपशी नमस्कार सर्व देवान पशी घातली बेडा बायाच्या ओ बायाचे रसले घराचे घरचे वाचन लवडून दाय शिराव माझ्या भावा बहिणींनो तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा। भेटूया पुन्हा नवीन व्लॉगमध्ये। घ्या आपली काळजी आणि आपल्या परिवाराची।